गोकुळ सोबत गोकुल. कुडाळमध्ये सध्या राजकीय वातावरण कमालीचं तापलंय. महागाई विरोधात आंदोलन करणं आता गुन्हा ठरतोय का असा सवाल उपस्थित केला जातोय. माजी आमदार वैभव नाईक यांच्या आंदोलनावरती शिंदे गटाकडून आक्षेप घेण्यात आल्यानंतर आता उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं शिंदे गटावर आणि पोलिसांवरती जोरदार निशाणा साधलाय. पाहूयात. कालच्या 27 तारीख रोजी सकाळी बुधवार माजी आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली जनतेच्या प्रश्नासाठी रस्त्यावर उतरून आंदोलन करण्यात आलं. महागाईच्या विरोधात इंधन दरवाढ, गॅस दरवाढ व इतर महागाई असं आंदोलन करत असताना शिंदे गटाचे तालुका प्रमुख यांनी जनतेसाठी आंदोलन करतायत म्हणून आमच्या विरोधात पोलीस स्टेशनमध्ये पत्र देऊन गुन्हा दाखल करण्यासाठी त्यांनी पत्र देण्यात आलेलं आहे. आणि महागाईच्या विरोधात आम्ही आंदोलन करतोय, पण महागाईला समर्थन करण्यासाठी ज्या तालुका प्रमुखांनी पत्र देण्यात आलेलं आहे त्या तालुका प्रमुखाच्या आदेशानुसार आमच्या कार्यकर्त्यांवर पोलीस स्टेशनमधून गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. हा नवीन पायंडा आज सुरुवात झालेली आहे. पोलिसांचे सल्लागार म्हणून जे तालुका प्रमुख शिंदे गटाचे पत्र देऊन गुन्हे दाखल होतात, असं असेल तर ह्यापुढे हा पायंडा चालू राहणार आणि जनतेच्या प्रश्नासाठी आंदोलन करायचं नाही काय असा आमचा मानस हे शिंदे गटाचे तालुका प्रमुख पदाधिकारी करत आहे.